आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वर पिता दयाळू बाबा सुंदर सर्व तुमच्या आनंद महान परमेश्वर आशीर्वादी परमेश्वर तुमच्या वचना चालणाऱ्या प्रत्येकांना आशीर्वाद कर. ही प्रार्थना मी आमच्या प्रभूच्या नावाने करतो. तर आज आपण ख्रिसमस विषयावर विषयी घेऊया की परमेश्वराने या पृथ्वीवर ख्रिस्ताने जन्म घेतला आणि तो गाईच्या गोठ्यामध्ये जन्मलेला होता. हल्लेलुया. उतार शाळेत त्याला जागा नसल्यामुळे तो प्रभूच्या मार्गानुसार त्याला एका गाईच्या गोहाणीमध्ये जन्म घेण्यास त्याला जागा मिळाली. हल्लेलुया. तर आपण आपल्या जीवनामध्ये पहिल्या प्रथम आहे तर आता प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी नवीन जन्म आपल्या हृदयामध्ये त्याच्या वचनानुसार त्याच्या शिक्षणानुसार आपल्या जीवनात हा जन्म आहे. तर आपण सगळे लोक वाढदिवस साजरा करतात की 25 डिसेंबर म्हणून ख्रिस्ताचा जन्म आहे. परंतु बायबल आधारित जीवनामध्ये त्याचं मते 24:35 आकाश पृथ्वी नाही सवय पण माझं वचन नाही सवणार नाही तर तिथे कोणती तारीख किंवा कोणता दिवस त्याच्यात दिलेला नाही. हल्लेलुया. आणि कोणतं स्थान पण दिलं नाही. कारण बायबल जर बघितलं तर बायबलच्या नियमानुसार ख्रिस्ताचा जन्म हे नियमशास्त्र आणि जर बघितलं तर तुम्हाला कळेल की सृष्टीचा जेव्हा सुरुवात झाली उत्पत्ती पहिल्या अध्यायामध्ये तो जन्म तो कोणालाच माहिती नाही. जेव्हा परमेश्वराने ती सृष्टी निर्माण केली त्याचा स्वतःचा तो जन्म होता. हल्लेलुया. आणि त्या जन्मामध्ये आपण कोण नव्हते. त्याच्याजवळ फक्त 4 देवदूत होते. आपण तर नंतर माणूस तयार झालेला आहे. हल्लेलुया. तर आज आपण जर नवा कराराचा जर हिसाब घेतो ना तर बाळ येशू म्हणून आपण 25 डिसेंबर एक मानवी रीतीरिवाजा प्रमाणे एक जन्म साजरा करतो उत्साह साजरा करतो. पण तो उत्साह आहे तरी कसा त्याच्या पाठीमागे जर ख्रिस्ताचा हा एक जन्म येत माणूस मान्यता देतो समजा ख्रिस्ताचा जन्म झाला पण त्याच्या पाठीमागे जे दुःख झालेले आहे ते बायबल जर वाचलेलं असेल त्यालाच फक्त कळते की हा दुःख खरोखर त्या येशूच्या आईला आणि प्रभू येशू ख्रिस्ताला किती दुःख झालेलं आहे. तर आपण बायबलचं पहिला अध्याय तो त्याच्या येशू ख्रिस्ताच्या जन्माची इतिहास स्वर्गीय देवदूताने पहिला संदेश येशूच्या बाबतीत दिलेला होता. गब्रिएल देवदूताने. हल्लेलुया. तर 25 तारखेला येशूचा जन्म आहे असं माणूस प्रत्येक व्यक्ती त्याला सांगतो. हल्लेलुया. आणि आपण प्रत्येक ठिकाणी त्या जन्माविषयीचा अनुभव देत असतो. परंतु आता बघूया की त्याचा जन्माविषय कसं दिलेला आहे दुसरा अध्यायमध्ये आणि आपल्याला काय शिकवलेलं आहे लोकमध्ये दुसरा अध्याय आणि मध्येही दुसरा अध्याय. येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे पण त्याच्यानंतर रातोरात त्याला मिसर देशात जाण्यासाठी हल्लेलुया मारण्यास सांगितले. कारण हेरोद त्याचा घात करत आहे असा या दुसरा अध्यायमध्ये तो सांगत आहे मध्ये मध्ये. पण लूक मध्ये जरा आपण वाचूया दुसरा अध्याय गव्हाणी मध्ये बाळ कसं ठेवलेलं आहे. त्या दिवसात असे झाले की सर्व जगाची नाव निशाणी लिहिली जावी अशी कैसर अगस्त होता त्याने त्याच्याविषयी आज्ञा दिलेली होती की आता या पृथ्वीमध्ये मानव जे आहे तर मानव किती जन्माला आलेला आहे आणि किती व्यक्ती आहे त्याविषयी त्यांनी आज्ञा दिली की माणसाची नाव निशाणी सुरू. आता आपल्या इथे पण नाव निशाणी असतेच. हल्लेलुया. पहिलं जर काही झालं बाळ जन्माला आला तर पहिलं नगरपालिका किंवा पंचायतमध्ये कळवलं जाते. आता हे पवित्र शास्त्राचं जे शिक्षण होतं ते हर एक व्यक्तीसाठी. परंतु आता आपण इथं हॉस्पिटलमध्ये किंवा एखाद्या घरामध्ये जन्म आहे परंतु येशू ख्रिस्ताला जागाच नाही भेटली. हल्लेलुया. विचार करा. कारण एक गाय असं चीज आहे त्या गायीचा सन्मान लोक का करतात जास्त. हल्लेलुया. कारण
आईच्या नंतर गाईचं स्तूप पोरांच्या कामाला येत असते. हालेलुया. तर आपण हे थोडस हा विषय घेऊया की प्रभू येशूच्या जन्माची इतिहासिक गोष्टी नक्की काय. त्याने काय सांगितलं, आपापल्या गावी नाव निशाणी देण्यासाठी गेले. स्वतः गावामध्ये बेथलेममध्ये गेला, कारण नाव निशाणी देणार आहे की या बाळाचा जन्म अमुक ठिकाणी अमुक गावामध्ये झालेला आहे. हालेलुया. परंतु आपले जन्म जर या एका भारत देशामध्ये समजा झालेला आहे बरोबर, परंतु आपण जे आहे आता आपल्या भारतामध्येच आपलं नाव ते म्हणजे आपल्या एरियात किंवा आपल्या गावामध्ये, पण या व्यक्तीचं नाव असं आहे की अख्ख्या वर्ल्ड आणि अख्ख्या जगामध्ये. आणि 1 जानेवारीला येशू ख्रिस्ताचं नाव जे प्रसिद्ध म्हणून फेमस होते. हालेलुया. कारण तो राजाचा राजा आणि प्रभूचा प्रभू, हर मानवाच्या तारणासाठी त्यांनी जन्म घेतला. पण आज आपण त्या जन्माचा आमच्यासाठी नवीन जन्म आमच्यासाठी म्हणजे आम्ही पापापासून बाहेर कसं उतरावं याविषयीचा इतिहास आपल्याजवळ नाहीये, पण त्याच्या नावामुळे आपण बरेचसे लोक अशा प्रकारची पाप करत असतात की त्याचा इतिहास आपल्या स्वतःला सुद्धा माहिती. हालेलुया. त्यावेळेला बड्डेला केक नव्हते, बड्डेला करंजा नव्हत्या, परंतु आताचा बड्डे वेगळा आहे, क्रीम केक दुसरा. हालेलुया. कदाचित त्यावेळेला करंजा खात असतील ते काय खाणार आहे. हालेलुया. परंतु आताचे जे विचार बघितले ते एकदम विचार करणाऱ्या गोष्टी आहेत. हालेलुया. खात असेल करंजा त्या टायमाला, पण जन्म झाला ना बायबल सांगते त्यावेळेला करंजा बनवणारी माणसं पण नव्हती, कारण तिथे कोणालाच भेटायला चान्स नव्हता. ख्रिस्ताचा प्रचार, हालेलुया, जे गुरेढोरे पाळणारे होते ना त्याला देवदूताने येऊन पहिली सुवार्थ सांगितले की आपल्यासाठी एक तारणारा दाविदाच्या घरात जन्माला आलेला आहे तो ख्रिस्त प्रभू आहे. हालेलुया. दाविदाच्या घराण्यात परमेश्वराने जन्म घेतला. हालेलुया. आज जर तुम्ही या विषयावर मनन चिंतन करत असेल की खरोखर मी येशूला सन्मानित करतो किंमत देतो, तर हे सण करणारे नाही. याच्या तुम्हाला दुसऱ्या अध्यायामध्ये मी मध्येमध्ये सांगतो, पण पहिलं मला ह्या अध्याय पुरा करू दे, मग तुम्हाला सण करायचा, मजा करायची, कार्यक्रम करायचा, जे करायचं ते करा, रोजची भाकर दिलेली आहे येशू. पण हा सण करण्याची वेळ नाही, सहन करण्याची वेळ होती. त्याने सहन केलं, आम्ही सहन केलं, सणाची बाजू बदलली. हालेलुया. त्यांनी सहन केलं तर आम्ही त्याच्यावर मजा केली. हालेलुया. कारण आपण जे लोक आहेत ना ते पूर्ण 100% माणूस शैतानाच्या बाजूने असतो, म्हणून शैतानाच्या बाजूला आपण असलेले आहेत, तर येशू ख्रिस्तापासून आपल्याला ख्रिस्ताची बाजू मिळते, कारण तोच आपल्या पापासाठी आलेला. जर वचन घे पुढे, जन्म झाला आणि जागा दिली. हालेलुया. कदाचित तिथे सुई नसेल बरोबर,
पहिले ते डॉक्टर त्याला सुई म्हणतात, आमची आजी होती आलरिया. आणि आमच्या गावातल्या बऱ्याच लोकांनी तिचा सन्मान आणि आदर्श करतात आल्यापर्यंत आलरिया, कारण ती सुई नव्हती. तिने बऱ्याच ठिकाणी जाऊन ना सांगितलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी जाऊन ती अशक्यला शक्य करून ती बाळांना जन्म दिला आलरिया, असं तिला एक देवाचं एक वरदान होत आलरिया. आता त्याला जागा नाही ठेवायला, शेवटी कुठे घेऊन ठेवलं, गायीच्या कुठे गोवणी आलरिया. आता तिकडे विचार करणारा हा प्रश्न आहे, तर पुढे बघा काय सांगते ते. बघा त्यावेळेला गव्हाणीत नव्हतं ते रात्री कुठे राणामध्ये ठेवलेलं होत. परमेश्वरने अगोदर योजना करून ठेवलेली होती की तुम्ही राणा तर राहा, त्याला जागा नाही, त्याला तुमच्या जागिरीवर ठेवायला जागा देते हालरिया. आणि त्यांनी तिकडे जागा दिलेली होती म्हणून देवदूत आले आणि मेंढपाळाला जाऊन त्यांनी सुवार्ता सांगितले. कुठे वचन सांगितले, तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला भिऊ नका, कारण पहा जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे, त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. हालेलुया. काय सांगते, लोकांना मोठा आनंद होणार आहे त्याची मी सुवार्ता सांगतो हालेलुया. त्या प्रभूमध्ये तेव्हाच आपल्याला आनंद आहे की नाही, आनंद सणात नाही हालेलुया. प्रभू येशू वयाच्या 12 वर्षात सणाला गेला, तर आईला त्याने सांगितलं मी माझ्या पित्याच्या घरात असावं तुझ्या ध्यानात आलं नाही का, काय मी माझ्या पित्याच्या घरात असावं तुझ्या ध्यानात आलं नाही. आज आपण बघा विचार करा की आपण लोक कुठे आहे की या येशू ख्रिस्ताच्या जन्माचा प्रचार किंवा सुवार्ता किंवा सुवार्ता जी देवदूताने सांगितलेली ती हालेलुया. लोक काय करतात, अनेक घराला लाईट स्टार लावतात, पण दानियल 12:3 दिली तुम्ही ताऱ्याप्रमाणे चमकते. आता आपल्याला प्रचार करायला सांगितलेला आहे, सुवार्ता सांगण्यासाठी सांगितलेला आहे. हा ख्रिस्ताचा सण मोज मजा हे करण्यासाठी प्रभूने आज्ञा दिली नाही हालेलुया. आता त्यांनी काय सांगितले, तुम्हासाठी दाविदाच्या घरात तारणारा जन्मला येतो ख्रिस्त प्रभू हालेलुया. त्याची सुवार्ता देवदूत जाऊन सांगत होते हालेलुया. आता आपल्याला तेच सांगायचं आहे की तो ख्रिस्त कोणासाठी जन्मलेला आहे, आमच्या पापी लोकांसाठी, की सैतानाने आम्हाला पापात पडले, नाशात पडले, घाणीत पडले, सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सगळे पापाचे लोक आहेत हालेलुया. आपण सगळे पापाचे लोक आहेत म्हणून येशू ख्रिस्ताच्या द्वारे आपण पवित्र लोक बनता हालेलुया. आता ह्याच दिवशी ख्रिस्ताचं नाव, त्याच दिवशी ख्रिस्ताचा जन्म, पण आपल्या इकडे नशा, कार्यक्रम, पार्ट्या, प्रोग्राम, मोज मजा, ऐशाराम, पण कोणताच माणूस भक्तीची प्रार्थना नाही करणार. हे परमेश्वर पिता, मी पण तुझी स्तुती करतो, गौरव करतो, सुंदर दिवसाबद्दल धन्यवाद देतो. मान परमेश्वर, हे आम्हाला वार भेटलेली आहे तुझ्या गौरवासाठी, हे दिवस भेटलेले आहेत हालेलुया. कलिकाला 4:10 सांगते, वार, महिने आणि सणांची काळ ही तुम्ही पाळता कोणाला या पत्रामध्ये लिहिलेलं आहे हालेलुया. पण तुमच्या संबंधी मला भीती वाटते, म्हणजे पाप नाही झालं पाहिजे हालेलुया. पण आजच्याच दिवशी आपल्या हातातून पुष्कळ अशी पाप होतात हालेलुया. म्हणून ख्रिस्ताचा जन्म जो आहे तो ओके आहे, परंतु ख्रिस्ताच्या पाठीमागे किती दुःख आहे, समस्या आहे, निराश आहे, ते आपल्याला बघता आलं पाहिजे. तुमच्यासाठी आज दाविदाच्या घरात तारणारा जन्मला आहे तो हालेलुया. समजलं,
हालेलुया। आता प्रेषित 4:12 तारण दुसऱ्याकडून, प्रेषित 16:31 तारण येशू ख्रिस्ती, तू विश्वास ठेवलं तुझ्या तुझ्या करण्याचं तारण। हालेलुया। रोम करंस 10:9 दिले, येशू प्रभू आहे असं तू मुखाने कबूल करशील, अंतःकरणात विश्वास ठेवशील, तेव्हा तुझं तारण। तो तारणासाठी आलेला, आपण पापात आहेत ना, त्या पापातून बाहेर काढण्यासाठी, पवित्र बनवण्यासाठी ख्रिस्त आलेला आहे। तुम्हास कोणीही आहे की कुणी आहे की ते बाळंत काय केलेलं आहे झालेलं, हा ते गुंडाळलेलं, ते तुम्हाला गव्हाणी भेटलं दिसेल। हालेलुया। आता आपण मूर्ती ठेवतो आणि मूर्ती पूजा करायचीच नाही, निर्गमिसदेमध्ये परमेश्वरने पहिलं तेच दिलेलं आहे। हालेलुया। आता आपल्याला बाळकासारखं नम्र व्हायचं, आता या सणाला काय व्हायचं आहे, आपण बायबल तर वाचत असेल तर तुम्हाला कळेल, तर बाळकासारखं नम्र व्हायचं। हालेलुया। नम्रतानेच आपलं जीवन जे आहे ते कुठेतरी चेंजिंग होते, मी बदलला, मला कळलं बाळेशू कसं आहे, सण कसे आहे, मौज मजा कसं आहे। आता या सणाला मी दिवसाला 2 बियर आता ना, संध्याकाळी 4, म्हणजे 6 बियर मला दिवसाला जायचे। आता हे सण चांगले का वाईट आहे, पण त्यांनी सहन केलेलं आहे की आमच्यासाठी काय फार मोठं दुःख बोलू, त्यांनी सहन केलं आणि आम्ही त्याच्यावर मोज मजा केली। म्हणजे आम्ही जीवन जगतो ते देवाला आवडत नाही अशा प्रकारे जीवन जगतो, आमचं जीवन उलट आहे। हालेलुया। आम्ही ख्रिस्ताच्या मार्गाप्रमाणे चालणारे नाही। हालेलुया। जन्म ओके, मी बोलला ना येशूचा जन्म मान्यता देतो मी, जन्म झाला, पण आपल्या कोणालाच माहिती नाही त्याचा जन्म झाला। हालेलुया। निकेदेमला सांगितलं Yohan 3:3, नव्याने जन्माला वाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत। आता नवीन जन्म आम्हाला ख्रिस्तामध्ये मिळेल, आमचे असे वाढदिवस आहेत, ते पापमय जीवनाचे वाढदिवस, आमचं जीवन पापामध्ये पडणार ते जीवन आहे, पवित्रतामध्ये जीवन नाही। हालेलुया। आता हा दिवस माणूस मानतो, ठीक आहे, तुमची इच्छा आहे, मी नाही कोणाला बोलू शकत किंवा कोणाला बोलू शकत, पण तुम्ही स्वतः विचार करा की आपल्याला हे बायबलच्या पूर्ण ते 24 ना आकाश पृथ्वी नाही जीवन, पण माझं वचन नाही जीवन, मग आता जे आहे, आता ह्यात तुम्ही लूप मध्ये जर असं दिलं, आता लूप तो डॉक्टर आहे, हा वैद्य होता, हे वैद्याचा आहे, पण मत्तेच आहे त्या दुसरा ते जर वाचलं तर तिथे हेरोदा विषयावर उदाहरण दिलेलं आहे, कारण हेरोद त्याचा घात करत होता। आता जर तुम्ही विचार केला कि त्यानंतर 26 डिसेंबर नंतर काही स्त्रिया म्हणतात बायकांचा सण, अरे सण नाहीये, सहन केला त्याने, 2 वर्षाखालीची हत्या केलेली आहे आणि ही हत्या केलेली आहे त्या आई अश्रू गळत होते, दुःखात होत्या, तुमच्या मुलाची हत्या केली तर तुम्ही सण करतील, मौज मजा करतील, पाळण्या करतील, कार्यक्रम करतील, ते सगळं ते पण बायबलमध्ये आहे, ते दाखवतो, जन्म झाला मान्य आहे, पण जन्माच्या नंतरचं जे काय आलेलं आहे पाठीमागे ते कोणालाच माहिती, इकडे दिलेलं आहे ना, आम्ही एकच वचन घेतो Yohan 1:18, देवाला कोणीच पाहिलं नाही, Matthew 5:8, अंतकरण शुद्ध होते धन्यजो देवाला पाहिलं, अरे पवित्र आत्मा येतो ना, पवित्र आत्मा तो पहिला पकडायचा, देहवासनात्म्य विरोध आहे, देहाच्या कोणत्या जीवनामध्ये समाधान मनुष्य नसतो। आज तुम्ही काहीतरी केक आणा, काहीतरी खास ना, उद्या खाल्लं तर काय त्याच्यात हे आहे का उद्याला नाही चालत असं, हा शास्त्राच्या शिक्षणानुसार नियमानुसार पवित्र शास्त्र म्हटलेले, हे पवित्र जीवन जगणार शास्त्र आहे, मोज मजा जगण्यासाठी याच्या शास्त्रात परमिशन नाही,
यात फक्त शास्त्रामध्ये एक शिक्षण दिलेलं आहे, प्रभूमध्ये उत्साहित राहा, प्रभूमध्ये आनंदित व्हा, प्रभूमध्ये शांतीत राहा. आता त्यांनी सांगितले का, प्रभूची शांती तुम्हामध्ये आलेली आहे. कोणती? जो आनंद झालेला आहे तुम्हामध्ये तो ख्रिस्त प्रभू आहे. देवदूत देवाची स्तुती करीत म्हणाले, बघा ते स्तुती करत होते. आपण स्तुती कशी आहे? डान्स कार्यक्रम. ख्रिस्ताचा जन्म नाही, तो आपल्या शरीरात सैतानाचा जन्म होतो. करिंथियास पहिले पत्र 3:16-17, हे देवाचं मंदिर आहे, जर कोणी ह्या मंदिराचा नाश करीत तर त्यावेळेला देव त्याचा नाश करेल, कारण देवाचं मंदिर पवित्र आहे ते तुम्ही. या मंदिरात मोज मजा नाहीये, यात फक्त त्यागच. म्हणून मग ते 16:24 मध्ये दिले, प्रभू काय सांगतो, माझ्या मागे यायचं असेल तर स्वतःचा त्याग कर. त्याला हर चीज मध्ये, कार्यक्रम नाही, प्रोग्राम नाही, फंक्शन नाही, सगळ्या गोष्टीमध्ये त्याग करावा लागतो. आता मी तुम्हाला सांगतो की माझी तब्येत थोडी डाऊन झालेली आहे, कारण असे मोठे दिवस आले का मला चटका लागतो. मी गेलेलो दोन ठिकाणी प्रार्थना होत, जो सकाळी एक नाश्ता केला, त्यानंतर एक ग्लास पाणी पिला, त्याच्यानंतर मी गेलो हरिया. तर थोडासा संध्याकाळी जेवलो, दुसऱ्या दिवशी पण जेवलं नाही. तर एक बाटली, दोन बाटल्या नेलेल्या, एक बाटली मी परत आले, म्हणजे दोन दिवसात एक बाटली पाणी पिला, शरीराला हिट. हरिया. बोलायला लागते प्रचार सुवार्ता सांगून. आता तुम्ही विचार करा, जेवण होत सुद्धा ते पण जेवायला दुसत नाही ना, वेळ पण नाही. हरिया. कारण हे आध्यात्मिक जे भोजन आहे ना, याच्यात खरोखर एक उत्साहित आहे. हरिया. न पूर्ण रात्र झोपला. हरिया. आणि दिवसामध्ये कुठे असं नाहीये की बसायला मिळालेलं आहे थोडासा, म्हणजे किंवा मिनिमम एक तास असा अख्या दिवसामध्ये. बाकी कार्यामध्ये तू तिथे त्या ठिकाणी प्रार्थना होती, तिव्या ठिकाणी हरिया. निर्णय घेतला की बरं होते ते प्रभूच्या गौरवासाठी होती. येशूने एवढं दुःख सहन केलंय, आपल्याला थोडस पूर्ण रात्र पण आज झोपलं, भरपूर पुढं दुखत होत, शरीर पोटामध्ये गरम जाणार नाही. प्रभू तुझी इच्छा आहे ना, ते होऊ दे, तू तर एवढं सहन केलंय तर मी तर काय. तर कोणाकोणाच्या जीवनामध्ये बरं पोटाचा त्रास झाला असेल ना, त्याच्यासाठी मला झाले तर प्रभू त्यांचे आजार बरे कर. हरिया. हे प्रार्थना केली. हरिया. नाही ना तुमच्या समोर आहे की नाही. 16:20 दिले, दुःख येते दुःखच तुम्हाला आनंद करेल. प्रभूमध्ये निराश नाही व्हायचं, निराश नाही व्हायचं. दुःख देणारा त्याचं काम तो करू दे. देवाने आपल्याला काम करायला दिले, येशूला पण दुःख होते, त्रास होत होता, तरी त्याने कार्य नेलं, पुढे नेलं, त्याने थांबवलं नाही. महत्व आहे आपल्याला कोणत्या व्यक्तीला चांगलं मार्गदर्शन किंवा चांगलं शिकवण द्यायचं असेल तर अडचण येणार. म्हणून मी नेहमी तुम्हाला सांगतो ना, मार्ग 4:35 पासून पुढे वादळ सुरू झालं, येशू दिसायला पलीकडे जायचं आहे, तो पलीकडे जायला निघाला, थांबला का तो? वादळ आलं की नाही? आपण हे बघा, हे मोठे सण आपण बोलतो, कार्यक्रम प्रोग्राम, तेव्हा येशूला एवढं दुःख होते, एवढं दुःख होते की माझी स्तुती तर बाजूला पण एन्जॉय तर जास्त. 99% पापाच्या आळी जात असत. आम्ही स्टार लावला पण स्टार आम्ही आहे. यवान 8:12 मी जगाचा प्रकाश आहे. हरिया. पण आम्ही प्रकाशित नाही, आम्ही अंधकारित आहे. हरिया. आज जर तुम्हाला जर अंधकारातून प्रकाशित व्हायचं, प्रभू येशूने आम्हाला प्रकाशित दिलंय ते सुवार्थेच्या द्वारे. हरिया. आता जर तुम्ही सुवार्थेत आहेत आणि प्रचारिक आहे तर प्रभू येशू आपल्या प्रत्येकांना काहीतरी त्याचा मार्ग शिकवतो आणि तो तुम्हाला ना मला एक त्याची ओळख देते. हरिया. देवाने प्रत्येक मार्ग आपल्याला दिलेले आहेत, त्याच्याकडे आपल्याला लक्ष पुरवायचं आहे
आणि त्याच्यातूनच परमेश्वराची उपस्थिती आपल्या जीवनात उतरवायचं आहे. हालेलुया. म्हणून देवावर पहिली श्रद्धा ठेवायची, विश्वास ठेवायचा आणि तिकडूनच देवाचा मार्ग आपल्या जीवनात ठेवायचा. हालेलुया. देव काय शिकवत आणि देवाच्या गोष्टी आपल्याला काय सांगतात ते पुढचं वचनाद्वारे. वचन 14 त्याचा इथे त्या माणसाला काय आहे. वचन 15 मग असे झाले की देवदूत त्याच्यापासून स्वर्गात गेले तेव्हा मेंढपाळ एक दिवस म्हणू लागले चला आपण बेतलेहेमपर्यंत जाऊ व झालेली ही गोष्ट प्रभूने आपल्याला कळविली आहे ती पाहू. हालेलुया. काय सांगते प्रभूने आपल्याला कळवलेली आहे ती जरा बघूया. आता आपण कधी सांगितलं का प्रभूने असं आम्हाला कळवलेलं होतं, असा प्रचार करायचा होता, अशी सुवार्ता सांगितलेली होती, ख्रिस्ताचा जन्म अशा प्रकारे घडलेला होता. हालेलुया. वचन 16 तेव्हा ते घरी घरी गेले आणि मरिया युसेफ व गव्हाने फेरलेले बालक ती त्यांना सापडले. हालेलुया. मरिया युसेफ आणि त्या गव्हाणी ठेवलेलं बाळ. हालेलुया. आता आपल्या प्रत्येकांना ना एक शिक्षण घ्यायचं आहे. आता तुम्ही जर शिक्षण घेणार तर तुम्हाला प्रभूची उपस्थिती काय ती समजणार. हालेलुया. शिक्षण घेतलं नाही तर प्रभूची उपस्थिती समजणार आहे का? नाही. हालेलुया. आज आम्ही प्रभूच्या मार्गात वचनात शिक्षणात नियमात जर चाललेले आहेत तर प्रभू येशू आम्हाला कुठेतरी चालवण्याचं काम करायला सुरुवात करेल. हालेलुया. जो परमेश्वराने तुम्हाला ना मला जे काही गुण दिल्यात किंवा मार्ग दिल्यात ती पाळण्यासाठी दिला आणि जेव्हा मी पाळतो तेव्हा मी खरोखर प्रकाशित. प्रभू येशूने मत्तै 5:14 सांगितलेलं आहे की तुम्ही जगाचे प्रकाश आहे. मग आम्ही प्रकाशात आहे तर आम्हाला सुद्धा योहान 8:12 प्रमाणे प्रकाशितच चाललं पाहिजे. पवित्रता. आता जेवढं पवित्रता होईल तेवढं सामर्थ्य होईल, तेवढं अद्भुत होईल, तेवढं जीवन मिळेल, तेवढं मार्ग मिळेल, तेवढे अनुभवाद्वारे आमच्या जीवनाला कुठेतरी एक उत्साही होईल. हालेलुया. सण असा आहे की मोजमजाचा नाहीये. हा सण परमेश्वराने आमच्यासाठी कशा प्रकारे दुःख भोगितले. हालेलुया. चला ते पुढचं वाच. वचन 17 त्यांनी त्यास पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळवण्यात आलेले होते ते जाहीर केले. त्यांनी जे सांगितलं त्या विषयावर ऐकून ते आश्चर्यचकित झाले. वचन 19 परंतु मरियेने या सर्व गोष्टीचे मनन करून त्या आपल्या अंतःकरणात ठेवले. या सगळ्या गोष्टी तिने मनन केलं आणि मनात ठेवलं. आता माझी मुख मी कोणाला सांगू, कारण योसेफ मरियाने बाळच आहे, ठीकच आहे, दुसरे कोण नाही, एक कोण नाही तिला बघायला. हालेलुया. विचार करा तिने देवाच्या शिक्षणाचे नियम पाळले, आज्ञा पाळले, म्हणून तिला जगात जास्त मान दिला. कारण ती आई, म्हणून तिला आईचा सन्मान. पहिल्या आईने पाप केलं पण दुसऱ्या आईने पापावर विजय मिळवण्याचं काम केलं. हालेलुया. आता तुम्ही विचार करा आपल्या इकडे जर आता आपण आहे, आता प्रार्थना करतो, आता गौरव आणि देवाची स्तुती करत आपण सगळे परत जातील घरी, पण इतर लोक कशी करतील मला माहिती नाही. हालेलुया. सैतानाच्या आत्म्यामध्ये जर आपण पडलेले असले ना तर आपल्याकडून सगळं वाईट दृष्टी पार्ट्या कार्यक्रम प्रोग्राम हे समजेल येशू ख्रिस्ताच्या नावावर
परंतु ते ख्रिस्ताचा जन्म नाहीये, ते शैतानाचा जन्म आहे. नवीन जन्म प्रभू येशू ख्रिस्ताकडे होता. म्हणजे म्हणती की इस्रायलच्या गुरुला त्याने सांगितलं नव्याने जन्मल्यापासून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत. मग ते दुसरा आलंय अर्धी आ युदी लोकांचा राजा जो जन्माला आलाय तो कुठे? कारण युदी लोक कसे असतात? हुशार, ज्ञानी. हरिया आपण ख्रिस्तामध्ये असतात, आपल्याकडे पाप नसतं, मग त्यामुळे आपल्याकडे ज्ञान जास्त असतं. हरिया वाईट नाही, चांगलं ज्ञान घेणं आणि लोकांचं चांगलं बघून चांगल्याच गोष्टी करण्याचा त्याला अनुभव. मग कधी कधी आपण बघा कौन्सिलिंग बोलतात की म्हणून आपलं मार्गदर्शन केलं जाते. अरे ते ख्रिस्ताचं ज्ञान, कारण ख्रिस्त कोणाचाच वाईट योजत नाही ना वाईट बघत नाही, तो प्रत्येकाला चांगला मार्ग चांगलं शिकवण आणि चांगला सल्ला देतो. आता बघा, आता आपण काय करते, छोटस तिकडे गोठा बांधते ना त्याच्यामध्ये पाठ ठेवते ना त्याला नमन करते. ज्याने ठेवले त्याला नमन करायला पाहिजे, कारण त्याला दोन हात दिलेले होते. हजरिया त्या मूर्तीला नमन करून आपले फायदे नाही म्हणून ते 12 दिवस पर्यंत ठेवलं आणि बाकी तर काढून ठेवलं. हजरिया पण बायबलमध्ये 12 दिवस येशू ख्रिस्त एका ठिकाणी राहिला नाहीये, एका रात्र 12 तासाच्या आतमध्ये दुसऱ्या मिसर देशामध्ये गेला. किती पुढे वाचा पण तुम्हाला सांगतो या मध्येमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये रातोरात त्याला पळायला सांगितलं तू जा मिसर देशामध्ये. ते 12 दिवस एका गोठ्यामध्ये कुठे राहिलेला? आपण जी करतो ना आपल्याला या शास्त्राला जोडलेला ते मार्ग नाही, आपल्या मनाचा मार्ग आहे. एक लहान मुलाचा खेळ असतो तशा प्रकारे आपण ते खेळतो. मध्ये 10 अध्यायामध्ये गोठा असा सांगितलेला आहे मध्ये 10:14 की जर कोण घरामध्ये चाल तर योग्य असेल तर तुम्हाला त्याची शांती भेटेल आणि तिथे प्रभूची ओळख भेटेल. हरिया याच्यात तुम्ही वर्ष न वर्ष घेतलं ना तरी प्रभूची ओळख नाही, कारण मी स्वतः तसं होत, मी स्वतः मेहनत करायचं त्याच्यासाठी. हरिया आज ते गहू असायचे, गहू टाकायचे, पाणी भिजवायचं आणि त्याला चारा बनवायचा आणि तिकडे उंट वगैरे ठेवायची, मेंढे ठेवायची. अरे मानसिक नाही काय तुला वाटले ते काय खायला गेलेलं माहिती नाही, पण आता कळायला लागलं की हे तर सगळं रॉंग आहे. आता तर देवाने मला असं बनवलं की त्याच्याबद्दल कितीतरी लोकांना अन्न धान नाही का हे सगळं खायला पिण्यासाठी. असा मला खरं ख्रिस्ताचा जन्म मला समजलेला आहे मध्ये 25 अध्यायामध्ये 31 पासून. अरे मी भुकेला आहे, मी प्यासा आहे, एका कनिष्ठ बंधूला केलं ते मी हा सण करत. मी एकच जानेवारीचा सणाला मानतो, मानतो म्हणजे वाईट गोष्टीने नाही, त्यावेळेला जास्त मोठा प्रोग्राम म्हणजे गरगरी म्हणा. इथे पण आता ख्रिसमसला पण असत भाजी दे मांस मटण नाही, कारण का जी मला आई दिले त्या आईच्या वेदना आणि त्या जो मला दिलेला प्रभू आणि त्याची दुःख जर मी मनात आणत नसेल तर मी कुठेतरी त्याचा वैरी आहे. म्हणून मला शिकायला मिळालेलं मला कळलेलं आहे, कारण त्याच्याविषयी मला खूप वाईट वाटते, माझं मन नाराज आहे, कारण किती लोक पाप करतात ह्या दोघांनी. हरिया कोणाने ते सांगितलं गरीब करायच्या अंग वार महिने सणाचे काळ हे पाळतात, पण मी तुमच्यासाठी केलेले श्रम मला भीती वाटत. एक भीती माणसाच्या शरीराला कठीण जात. जर पुढे यात वाचा ना मग तुम्हाला कळेल की ह्या मध्येमध्ये दुसरा अध्याय मध्ये बाळाचा घात कसा करणार. ते ऐकले आणि सर्व येरुश्लेम काय केले? घाबरून गेले. वचन 4 आणि त्याने प्रजेचे व सर्व मुख्य याचक व शास्त्री त्यांना जवळ विचारले की ख्रिस्ताचा जन्म कुठे व्हावयाचा. ख्रिस्ताचा जन्म कुठे?
कोण कोण जमलेले होते? मुख्य याजक, मुख्य याजक, शास्त्री, यांच्या मनात येशू विषयीचा द्वेष आणि नफरत आज पण तेच आहे. म्हणून मते 26 अध्याय बघाय, याच लोकांनी त्याला हत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता लहान असतानाच. शेवटी त्याला सोडलं नाही, शेवटपर्यंत वयाच्या 33 वर्षामध्ये त्याचं लाईट मध्ये घालून शेवटी ह्याच लोकांनी मारलं होतं. हेरोद मेला, परंतु हे जिवंत होते मुख्य याचक लोक वगैरे. आणि 26 अध्याय जर मते वाचला तर याच लोकांनी जुदासला पैसे देऊन, आता ह्या लोकांनी पैसे कोणाला दिले? 3 ज्ञानी माणसाला. तू नेऊन तिकडे त्याला मोह दे का ते त्याच्या बुद्धीत मला पैसे मिळाले मिळाले ते मिळाले मोहात. येशू ख्रिस्ताला पण मध्ये 4:4 अध्याय स्टार्टिंग मध्ये जेव्हा उपवास करून सुटला ना तेव्हा पण त्याला मोह देणार कोणत्याही गोष्टीत. तुम्ही लक्षात ठेवा, प्रार्थना असेल तेव्हा मोह कोण काय देतात? घेऊ नका, कधीच घेऊ नका. प्रार्थनेला आला तुम्हाला मित्र भेटतील, मैत्रीण भेटतील, तुला हे देतो मी ते देतो, घेऊ नका तुमच्या घरा सैतानाला. हालेलुया. यामध्ये लिहिलेलं आहे ना बायबलमध्येच लोक आज बसत, रोमकरा 14:17 देवाच्या राज्यात खाणेपिणे. बायबल स्पष्ट तेच शिकवते, एक एक शब्द न शब्द ना आत्मपरिशन करायचं. माणूस पापी आहे, मी नाही असं सांगू शकत की आपण सगळे पवित्रच आहे, मी तरी सांगतो. पण जेवढा त्याग आणि जेवढं परमेश्वराचे नियम आणि जेवढे परमेश्वराच्या आज्ञा जर तुम्ही पाळत असेल तर तेवढं तुम्हाला पवित्र आत्म्याचं सामर्थ्य मिळेल. हे मुद्द्यावर दिलेलं आहे. आता बघा त्यांना 3 ज्ञानी माणसं, आणि ज्ञानी माणसं म्हणजे काय? त्याच्यातला एक भारत देशामध्ये होता, एक शास्त्री. हालेलुया. या उदाहरणात आपल्याला उतरायचं आहे की हे सण कसा आहे, सण करण्याचा आहे का मोज मजा करायचं? सैतानालाही आवडत नाही. आपण जर या टायमामध्ये जेव्हा एन्जॉय आम्ही सगळं वाईट कर्म करतो ना, ते आपली पाप किती होतात त्याच्यावर थोडस विचार करायचा की मला हे पापासाठी पाळणारी लोक आहे का, मला पापातून बाहेर काढणारी व्यक्ती आहे ते, आपण स्वतःहून त्याच्यावर ऍडजस्टमेंट करा. आपली कर्म मते 12:36, तुम्ही काही करत माझं लेणं देणं नाही त्याच्यामध्ये, पण शेवटला आपला हिसाब येईल. आपण सगळे ख्रिस्ताचे लोक आहे, आपण शैतानाची माणसं नाही. त्याच्यासाठी सैतानाला आरोपण्यासाठी प्रभू येशू आहे. आणि योहान 1:29 मध्ये पण सांगते, हा पहा जगाचे पापी हरण करणार. एलिझाबेथने येशूला ओळखलं का प्रभू आहे म्हणून, तिच्या आईला सांगते. हरियाणा लूकमध्ये एखाद्या 26 पासून पुढे वाचलं ना तुम्हाला त्याच्यात उदाहरण मिळेल. एवढी वचन मला देण्यासाठी आता काय हे नाही मिळतो. हरियाणा पण जरा ऐका, जरा ऐका, थोडा वेळ घ्या घ्या. ते त्यांना म्हणाले, युद्धातील बेथलेमात बघा, संदेश त्यांच्या द्वारे असे लिहिलेलं आहे की ते युद्धांच्या प्रांता विचार करा. आपल्या हर एक व्यक्तीला आत्मपरिशुद्ध करणं गरजेचं आहे. ख्रिस्त जो आहे तो आपल्या प्रत्येकाला त्या मार्गानुसार घडवतो. हालेलुया. वचन काय शिकवते लक्ष द्या पुढे. वचन 7, तेव्हा येहूदाने मागील लोकांना गुप्तपणे बोलावून त्यांच्यापासून तारा दिसू लागल्याची कुठे तार आहे बघा. हालेलुया. तिकडे पहिलं जा आणि नीट विचार कर. हालेलुया. आता जर तुम्ही विचार करणाऱ्या गोष्टी, आता आपल्या इकडे बरेच लोक असे आहेत बरोबर जिंगल बँक काय आणि तुम्ही त्याचे टिंगल बाय करता. हालेलुया. हा माणूस जो होता ना तो छोट्या मुलांना खायला चॉकलेट खाणं पिणं हा पुरवत होता, घरोघर गावोगाव गावोगाव करायचं. पण आजच्या काळामध्ये ते लोक उलट्या दिशेचे आपण लोक आहेत. हालेलुया. इकडे काय करतात, आपण घरोघर जाऊन पैसे गोळा करतात. नाही, ते रॉंग आहे. तो जेवढ्या लोकांमध्ये त्याच्यामध्ये जे प्रेम होतो योहान 15:12 प्रमाणे, तो लोकांना अशा प्रीतीने लोकांना जिंकत होता की सगळी मुलं बिलं त्याच्या पाठीमागे यायची. हालेलुया. म्हणून आजच्या काळात जिंगल बँक ते माणसाने टिंगल बँक केलं.
लोक त्याच्यामुळे बरेचसे लोक बजना नियम करतात हा खेळ असं नाही, तर आज हा प्रचार असा होता की तो गरीब गरजवंत लोक व्यक्ती होती त्यांना भेटी द्यायचा खायला प्यायला द्यायचा आणि त्या लोकांचं प्रेम त्या व्यक्ती होत की तो जिथे निघाला त्याच्या पाठीमागे सगळी लोक जात होती असं ते प्रेम होतं हल्ली. परंतु आज प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने दिशा त्याची सगळी चेंजिंग केली आणि सणाचा धर्म केला हल्ली. आज ते एशियामध्ये 1 ते 13 पासूनच आम्हाला पुढे शिकवलेलं आहे हल्ली. पण आता तुम्ही उठे आता तुम्ही पुढे आहे ना इकडे जरा वाचा जरा पुढे ह्याच्यातच तू कुठे बाळ आहे ते मला सांगा मग मी पण येऊन केवढं त्याच्या मनातल्या गोष्टी प्रेषित एक चोवीस सर्वांचा हृदय करणार परमेश्वर आहे आणि परमेश्वरांनी त्या एरोदाच्या गोष्टी ओळखलेल्या होत्या पण या 3 ज्ञानी माणसं एवढे ज्ञानी होते तरी त्यांना समजलं नाहीये याची दृष्टिकोन कोणता आहे चुकीचा आहे का चांगला आहे. पण परमेश्वरला माहिती होतं नंतर त्यांना काय सांगितलं स्वर्गीय देवदूताच्या गोष्टी ऐका. जो तारा थांबेपर्यंत याच्या पुढे चालला हल्ली. आता हा तारा इमानुएल इकडे आहे हा दानिय्येल 12:3 ताऱ्याप्रमाणे चमकला हा प्रभूच नावाचा हा मंदिर आहे आणि प्रचार आहे. हा तारा इकडे थांबलेला आहे या ताऱ्याकडे वाय कारण तोच ख्रिस्त प्रभू जिथे वचन आहे जिथे शिक्षण आहे जिथे ज्ञान आहे जिथे अनुभव आहे तिकडे जाऊन थांबा कारण तिकडूनच ज्ञान मिळेल प्रभू येशू पासूनच ज्ञान मिळेल. हा आपल्या ठिकाणी असा गोटा नाहीये स्टार नाहीये लाईट नाहीये अगदी आहे कारण मत्ते 5:14 सांगते तुम्ही जगाचे प्रकाश आहे अगदी आहे. आपण प्रकाशित आहे मग आपल्या प्रत्येकाला प्रकाशामध्ये राहणं हे आपल्याला गरजेचं आहे. तारा पाहिल्यानंतर अतिशय आनंद झाला. त्याला समर्पण केलं हे घे तुला घे त्या आईचे बाळा वगैरे होते ते घेतलं काय का नाही पण तिकडे बघा काय अनुभव आहे तो. त्याने काय सांगितलं त्यांना स्वप्नामध्ये कि तुम्ही हेरोदाच्या परत जाऊ नका कारण हेरोदाला मारायचं होतं याला. पण सर्वांचा हृदय करणार पेशी 1:24 त्याला माहिती होत सगळं तो पवित्र आत्म्याने भरलेला होता सामान्य थोडं झालेला. आता आम्ही सगळे सण आमची मुलं सूत्र 127:3 तुम्ही देवाची मुलं आता तुमचा विश्वास देवाच्या व्यक्तीवर जर आहे म्हणजे देवावर पूर्ण भरलेला आहे तर तुमचा विश्वास तुम्हाला देवाच्या मार्गानुसारच चालत आहे अगदी आहे. आपला विश्वास कमी होतो ज्या व्यक्तीच्या जीवनात प्रार्थना कमी विश्वास करतो. बघा पुढे काय सांगते त्याले तारा कुठे आहे जन्माला कुठे आहे रातोरात त्यांना सांगितलं काय बाळ आणि त्याची यांना घेऊन मिसर
देशाचा का आणि ती फुलं सांगीपर्यंत मी सांगीपर्यंत तिकडेच राहा बाळकाचा घात करण्यासाठी हेरोद त्याचा शोक करणार बघा आता मिसर देशात दुसऱ्या राजाकडे हलरिया त्याला सांगितलं जा रातो रात ना दिवसा उद्या परवाला जा असं रातो रात त्याला मिसर देशात घेऊन जा आणि त्या बाळाचा घात कराव्यास तो टपलेला आहे त्याच्याकडे लक्ष दे. वचन 14 मग तो उठला आणि बालक व त्याची आई त्यांना घेऊन रातोरात मिसर देशात निघून गेला. काय सांगितलं रातोरात बाळक आणि त्याची इला घेऊन मिसर देशात विचार करा मिस्टर देशामध्ये अर्दी त्याला वाचवण्याचा निर्णय घेतलेला होता म्हणून सांगितलं चाल तुम्ही आता अर्दिया पुढे वाचा मग तुम्हाला समजेल की हा क्रिसमस करायचा सण करायचा खाण्यापिणं करायचा मोज मज काय हाल आहे हाल दिसले आता समजलं जन्माला आले जी बाई एका बाळाला जन्म देते ती कमीत कमी एक महिना तरी तिची मदत करे की करते आणि हिला तर कोण नाही योसेफच आहे नवराच आहे थोडीला समजा बरोबर आणि ते बाळ जन्माला आले ना रातो रात सांगते आणि त्या गाडवावरून मिसर देशात जायचं काय त्या स्त्रीला सण करायला वाटायला पाहिजे जरा बरोबर हा तुम्ही जर स्वतः विचार केला हे मौज मजा कार्यक्रम बरी बरे एन्जॉय ना स्त्रीला त्याला विचार तुम्हाला पण काय माहिती नाही कोणी इतिहास वाचला नाही ती चालली तशी मी पण चाललो ती वागते तसं मी पण वागतो पण परमेश्वरी काय सुंदर गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या ते थोडेसे अनुभवी कामाला घेतलं पाहिजे शेवटी तो देव आहे आपण माणूस आहे ना आपल्याला जीवन जगण्यासाठी देव दिला आणि आई दिली सुंदर आई दिली हल्ली आणखी वाचा ना एकदम परफेक्ट सांगतो बायबलच्या मुद्द्यावर आपल्या जीवनाचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे बरोबर मग आता त्याचे शिक्षण काय दिले तर पुढे पण आणखी वाच काय सांगते ते वचन 16 तेव्हा मागील लोकांनी आपल्याला फसविले हे पाहून हे लोक अतिशय संतापला आणि जी वेळ त्याने मागील लोकांपासून नीट विचारून घेतली होती तिच्याप्रमाणे त्याने भेटी मार व आसपासच्या सर्व प्रदेशात जे 2 वर्षाचे व त्याहूनही कमी वयाचे बालक होते त्या सर्वांना त्याने माणसे पाठवून त्यांच्याकडून जीवे मारली. समजलं सण करायला पाहिजे त्या बायाने सण केलं 2 वर्षाच्या खाली जी मुलं होती ना त्यांना जाऊन कारण येशू सापडला नाही ना मग त्याला वाटले की आता मागील लोकांनी मला फसवलेलं आहे ही ज्ञानी ती माणसं होते ते हलरिया आता काय करू त्याने जा आणि 2 वर्षाच्या खाली लोक असतील त्या मुलांना मारून टाक छोट्या मुलांना काय जे 2 वर्षाच्या खाली मुलं आहेत त्याला मारून टाक मग काय बायकांचा सण डीजेवर नाचायला पाहिजे बँडवर नाचायला पाहिजे मग जर आपल्या मुलांना जर अशी दंड झाली तरी हे बायबल वाचा हे कोण विरोध पार्टी आहे तीच करते देवाला आवडत नाही असं नाहीये हे देवाच्या विरोध आहे देवाला सतावणाऱ्या लोकांची सिस्टम आहे कारण ज्याने बायबल वाचले तो मनुष्य ह्या गोष्टीकडे जाणार नाही आणि हा कार्यक्रम हा प्रोग्राम ठरवणार नाही म्हणून बघा ज्या लोकांना सत्य समजले ना तेव्हा त्यांनी 1 जानेवारीला 31 तो म्हातारा जाळतात आणि म्हातारा जाळल्यानंतर तोच हेरोद हेरोदाला जाळ मग तो लूक मध्ये 2:21 दिलेला आहे आणि त्याला 8व्या दिवशी मंदिरात समर्पण केलं. हालेलुया विचार करा आता जो 25 डिसेंबर आहे आणि 26 डिसेंबरला लोक पाट्या प्रोग्राम कार्यक्रम हालेलुया अरे
तुम्ही विचार करा ना, जर तुमच्या मुलावर जर अशी आपत्ती आली, कारण येशू महाराज वधस्तंभावर असताना कुठल्या येशू ख्रिस्ताने वचन घेत असताना एक शिकवण दिलेलं होतं लोकांना, येरुसलेमच्या कन्यानो माझ्यासाठी रडू नका, तुमच्या मुलाबाळासाठी रडा. येरुसलेमची कन्या, मग आम्ही येरुसलेम आहेत का? आम्ही येरुसलेमच्या विरुद्ध आहे. शेवटला आम्हाला मुश्किल होणार, कारण बायबल सत्य आहे. हा कार्यक्रम करू नका, बायबल पहिलं वाचा, खा ना, 2 किलो मटन 2-2 हाताने खा, वांदा नाही. जे काय पाहिजे ते इतर दिवस आहेत, पण या हप्त्यामध्ये काहीच करू नका. कारण बघा, येशूच्या आईला ते दुःख ते दुःखच आहे. 1 महिना तरी कमीत कमी बाई डिलिव्हरी झाल्यानंतर तिला मदत दिली जाते, आणि याला रातोरात सांगते की तू मिसर देशामध्ये जा, तिची काय कंडिशन झाली असेल तो विषय बाजूला कर. हालेलुया. आणि थंडीच्या सीझन मध्ये दुसऱ्या देशात जायचं, घाबरत घाबरत पळत पळत धाक धाक धाक. जर तुमचा मुलगा जन्माला आला ना, डॉक्टरने सांगितलं याची आशा सोडले की आई काय पेढे खायला बसेल का, पेटी घेऊन तरी येतील का, हा सगळ्यांच्या मनात दुःख वाटेल. आणि हा देव आमच्यासाठी दुःख भोगणारा, आमची जिंदगी आमची चेंज करणार, तरी आम्हाला त्या देवाची. जर आपण बायबलच्या मुद्द्यावर थोडं बायबल वाचा की नाही, हे कोणाचं जीवनात जे आहे, हरदिया, ज्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं जे मार्ग आहे ते शास्त्र वाचा. जे आपलं कुटुंब बर्बाद करणार आहे, ते नशा पिणं, खाणी करणं, भांडे करून प्रोग्राम करणं, खिशातले सगळे पैसे उडवणं, लूकमध्ये 15:11 पासून दिलेल्या उधळ्या पुत्राच्या गोष्टी तेच आहे. मुलांनी बाबाचे पैसे घेतले आणि मग आपला धंदा पैसा कुठून येणार, धंदा होत नाही, धंदा होणार पण नाही. अशासाठी परमेश्वराने चेली माझेसाठी पैसा आपल्याला दिला नाही, कोणत्या गरीब आणि गरजवंत लोकांसाठी दिलेले आहे ते. हरदिया. त्या दिवशी असं जीवन जगा, कोण विधवा बाई आहे बरोबर, कोण डिलिव्हरी झालेली तिच्या घरात काही नाही, तिला खायला भेटा भेटा, 1:09 गोरगरिबांना देण्याचं काम आहे ते. त्या दिवशी भेटी द्या, तिथे भेटी दिलेली आहेत, आम्ही भेटी कोणाला देत असेल का ना. हरदिया. बायबल शिकलं पाहिजे, शिकल्याशिवाय आपलं परिवर्तन होत नाही. आपल्या हर एक चीज मध्ये आपल्याला शिकायचं, आम्हाला शिकायचं आमचं जीवन पवित्रता मध्ये. विचार, शिकायचं आहे आणि शिकल्यावर आपल्याला पुढे भविष्यात वाढायचं. अगोदर नाव ठेवलेलं होत 8व्या दिवशी, म्हणून 1 जानेवारी आपण मानतो ना, 1 जानेवारी मानतो की नाही, त्या नावच ते आहे. या केंद्राचा जन्मदिवस आहे 1 जानेवारी. हे प्रेयर सेंटर बनवलं ना प्रभूच्या राज्याचं, ते 1 जानेवारीलाच बनवलं. इमानुएल आमच्यावर नवीन जन्म आम्हाला दिला. हरदिया. आणि त्याप्रमाणे हे घडलं. हरदिया. आज हेच मी लोकांना सांगतो की हे शिक्षण तुम्ही घ्या, या जे लिवले ना तेच करा, बाकी खायला पाहिजे ते आणा नका, पण बाकी काही जे आहे ते न खाणं, मोज मजा जे देवाला आवडत नाही या गोष्टीपासून थोडस दूर व्हा, आणि चांगलं हे प्रभूच्या मार्गानुसार. म्हणून 8वा दिवस म्हणजे 1 जानेवारी म्हटलेलं आहे. म्हणून 1 जानेवारी सर्व लोक मानतात. हरदिया. पण तो राजा झालेला, राजा प्रभूचा प्रभू हरदिया, आणि राजाचा राजा येशू ख्रिस्त हरदिया. हा तो सगळ्यांचा आहे, पण याचा इतिहास सगळ्यांना माहिती नाही, हर मानवासाठी आलेला आहे. हरदिया. कारण प्रत्येक मनुष्य देवाचं प्रतिरूप आहे. हरदिया. आपल्याला शिकणं गरजेचं आहे, अनुभव घेणं पण गरजेचं आहे. तर आपण छोटेसे एक प्रार्थना घेऊया. परमेश्वर पिता दयाळू बापा, प्रत्येक व्यक्तीचं जीवन परिवर्तन व्हावं, सर्व मंत्र सरपंच सर्व पोलीस प्रभूचा आशीर्वाद देवा. प्रभू या सणामध्ये जे प्रभू तुझ्या मार्गानुसार चालण्यासाठी अनेक लोकांना प्रेरणा दे, योजना दे, मार्ग दे, चला पवित्र शास्त्र समजलं नाही, शास्त्राची ओळख आपल्याला कळावी,
आणि मुख्य याचक शास्त्र पुरुष हे जे लोकांनी जसं केलेलं आहे तसं आजच्या काळामध्ये प्रभूच्या मार्गानुसार तसं नव आव्हान प्रभूच्या मार्गानुसार प्रत्येक व्यक्तीने चालावं ही प्रभूकडे प्रार्थना, ही प्रार्थना येशूच्या नावाने करतो. आमेन. हालेलुया. हालेलुया.